नमस्ते सर्वांना, कशा आहेत तुम्ही? आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे मम्मी नवीन रेसिपी बनवणं असं काही नाही आहे. सरप्राईज आपल्या पडद्याच्या पाठी लपलाय, बरोबर ना मम्मी? आता आपण बघूया पडद्याच्या पाठी आपल्या कोण आहे. तुम्ही सांगा कोण आहे. तुम्ही सांगा कोण आहे. पडद्याच्या पाठी बघा, पाय पण दिसतात म्हणजे कोणतरी माणूस आणि हसताय माणूस मम्मी तिकडे कोणतरी. आवाज येतो हसण्याचा. पडदा खोलू. खुलजा सिमसिम बोल मम्मी. खुलजा सिमसिम. टँग. कोण आहे? चला मॅडम बसा. मॅडम माईक द्या माझ्याकडे जरा. तुमचे जरा इंटरव्ह्यू घ्यायचा मला. माईक द्या. माईक माझा बघा, हा वाला. हा माईक. हॅलो हॅलो, ग्लास टेस्टिंग. सर्वात आधी लॉकडाऊन नंतर आलेल्यांचं नाव विचारूया आपण. नाव सांगा. माझं आत्ताचं नाव ना प्रियंका दिनेश. वा वा वा. पहिलेचं नाव कुठे गेला? आमचं कुठे आहे? पहिलं जर म्हणजे आताचं नाव काय? म्हणजे मी का विचारलं माहितीये, नाव विसरून गेले आम्हाला वाटतं ती तिकडेच. आता किती रिक्वेस्ट आल्या आम्हाला, किती रिक्वेस्ट आली. ताईला दाखवा, ताईला दाखवा, ताईला दाखवा. हे बघा आमची ताई. हे बघा खालून बघा, पायापासून बघा, पायापासून वरती बघा, पूर्ण बघा. लय उंच आहे. उंच आहे. आता सर्वात पहिला क्वेश्चन. एवढ्या दिवस कुठे होता तुम्ही? कुठे गेला माईक? माईकवर बोल. एवढ्या दिवस कुठे होता? घरी होती. कुठच्या घरी? सासरी. मम्मी बघ, माहेरी विसरून सासरी आता डायरेक्ट. ती होती तेच सांगणार ना, कुठे होती ती. तिकडे राहून. एक दुसरा क्वेश्चन. तिकडे राहून तोंडाला पाणी सुटायचं आमची रेसिपी बघून. मग काय किती लॉकडाऊन कसा गेला तुमचा? काय नाही, घरात बसूनच गेला. वेगवेगळ्या मम्मीच्या रेसिपी बनवून मध्ये मध्ये काय पण खायला वाटायचं ना. तसे सँडविचचे काय काय असायचे, ब्रेडचे रेसिपीज, गुलाबजामुन, वेगवेगळे केकचे रेसिपीज. अजून आमच्या सबस्क्रायबरांची आठवण आली का? रोज कमेंट वाचते ना. तर बघा, ताई आलेली आहे. तिचा इंटरव्ह्यू क्वेश्चन घेतलेला. अजून तिचा काय विचारायचं राहिला मी तिला. सर्वात आधी क्वेश्चन, तू कसे आहे? जुजू कसे आहेत? जिजू काय बोलतो? काय असं जिजू. हा माहिती मला, ते जुजू बोलायचं. कसे जिजूजी कसे आहेत आमचे? हा सरळ सांगते. मॅडम माझा माईक द्या. माईक कुठे गेला माझा? माईक कुठे आहे? माईक ठेवला खाली. एवढा भारी माईक आहे आमचा. हॅलो हॅलो, आवाज चेंज होतोय. आवाज चेंज होते. नेक्स्ट क्वेश्चन. आमच्या दिलूची आठवण आली की नाही? मग किती हे बघा, व्हिडिओ बघायचे. आमची दिलू बघा. आणि किती वेळा तरी आपण व्हिडिओ कॉल केले दिलूचे. हो इकडे ये, इथे बस. वाव. दिलू बघ, ताई आली आहे. ताई तुझ्यासाठी काय आणलंय? हा, अजून क्वेश्चन. आमच्यासाठी गिफ्ट आणलेत ना, आणि खास दिलूसाठी आहे. दाखव दाखव दाखव. मी आली आहे ताई, मला ताईने सांगितलं की गिफ्ट आणलेत, पण मी ताईला गिफ्ट उघडून नाही दिले. आधी कोणाचा? आधी दिलूचा. सर्वात आधी जर आपण ताईने गिफ्ट आणलेले आहेत, हे गिफ्ट तुम्हाला समोर दिसत असेल, ते राहू द्या. सर्वात आधी ताई दिलचा गिफ्ट आणलं दाखव. प्लस काय दिलू, ताईने तुझ्यासाठी काय गिफ्ट आणलंय? समजली. काय गिफ्ट आणलंय दिलू? ताईने जेव्हा फोन केला ना, मी दिलूसाठी गिफ्ट घेतलाय म्हणून, पिल्लू घेतलाय, जेव्हा ते त्यापासून ती पाठीवर आहे. मम्मीने सांगून टाकलं ताई पिल्लू घेतलाय. पिल्लू घेतलाय म्हटल्यावर ते लोक म्हणतील का कोंबडीचा पिल्लू आणला काय. हा दिलू काय याच्यामध्ये? दिलू, हे तर काय वाटतं, ढोसा वाटतंय ताई तुझ्या ताई. दिलू काय आणलंय हे? माझ्या दिलूसाठी पिल्लू आणलंय. दोन आणले, दोन. दिलू पिल्लू. पिल्लू, माझ्या दिलूला पिल्लू आवडतो. आता बघा, आता माझ्या दिलूला पिल्लू बघा कुठे लावतो. ताई तो लपव. हा बघ, तो आवडतो का तिला? येल्लोकडे जास्त लक्ष देते का? हा बघ दिलू पिल्लू बघ. तुम्ही पण बघा आमच्या दिलूला. हे ना, हे आता बघा, ह्याची कंडिशन बघा आणि नंतर त्याची कंडिशन बघा, बरोबर ना ताई? आता हा मी पिल्लू घेतला. दिलू इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे मी लावला दिलू. आमच्या हे जे मम्मीचे गिफ्ट त्याच्या खाली आम्ही असं चिटकवतो, काय लिहायचं असेल तर. दिलू पकडणार कधी? उद्या. हा दुसरा आहे ना. ताईने 2 का आणले, कारण ताईला माहिती आहे की एक खराब करते, दुसरा मग पाहिजे असतो. हा नंतर द्यायचा तिला. हा दिलूच्या बाजूला राहतो. आता दाखव आमच्यासाठी काय आणले. एक टेडी. टेडी. अरे बाबा. आता एक कोणासाठी टेडी आणि हा कोणासाठी टेडी? हा मम्मीला, तुला. मला रेड. आणि मम्मीला. हा मस्त आहे ना. मी याचे आपल्याला खूप आवडतात. हे बघ, याचं असं तुझं एक मोठा आहे ना. हा लावू का बाईकच्या किचनला? बाईक मस्त वाटत. आणि हलका एकदम मस्त नरम. काय बघे दिलू टेड्डी बरं केलं ते काय? काय आहे? दिली टेड्डी.
नंतर खेळ टॅडीला किस कर. हा खे. आता फाडला. आता गेला माझा टॅडी मग थोड्या वेळाने. फाडणार नाही ती चांगली आहे. आमची दिलू शानी दिलू. आमची दिलू पण आठवण काढत होती तुझी है ना दिलू. ये तुला नाही खाल्ली. खाने को क्या लाया तू. काय बाबू खायला विचारतो. मग काय आलं. वा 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 मालवणी खाजा दे मला जरा. बघूया मालवणी खाजा टेस्टिंग करूया आपण. टेस्टिंग आणलाय पण तो प्रसाद आहे. प्रसाद आहे ताई. हा कसला प्रसाद. मालवणी ते आम्ही गेलेलो ना. अरे वा टेस्ट करूया. तर इथे आपण आपला खाजा म्हणतात त्याला ना. खाजा. खाजा ए, तुला पण येते. गुलाच्या पाकात डुबवतात मम्मी हेच ना ते बुडवतात आणि बनवतात ते. कसले बनवतात ते गाठिया. गाठे आहेत आपले चण्याच्या पिठाचे. आपल्या रेसिपी चॅनलला सर किती फायदा होतो. काही असलं तरी आपण ते सांगू शकतो म्हणजे सांगतो की ऍक्च्युली काय आहे ते कसं. एकदम छान आहे. अजून काय खायला. प्रसाद आहे. आता हा प्रसाद सर्वांसाठी. ते हे काय आणलं प्रसाद लिहिलं पण आहे प्रसाद. खोल. कोणाचा श्रीचा म्हणजे गणपतीपुळे. गणपतीपुळ्याला गेलेली. गणपतीपुळे हा. अरे वा म्हणजे तू माझ्या हातात ठेव म्हणजे आपल्या सर्व सबस्क्रायबर आणि सर्व बघणाऱ्यांना प्रसाद मिळेल है ना. चला आपल्या घरी मम्मी प्रसाद खाणं म्हणजे दर्शन घेण्यासारखंच ना. हो. वा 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 वा. चला आता हे लाडू चला आपल्या स्क्रीनला हात लावा म्हणजे तुम्हाला पण प्रसाद मिळाला. बरोबर ना मम्मी. बरोबर. वा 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 वा. चल क्या थँक्यू. चला हा व्लॉग मी इथेच संपवतो. तुमच्या रिक्वेस्टवर ताईला आम्ही दाखवलं. उलट आम्हाला पण वाटायचं ताई कधी येणार तू कधी येणार. तुला काय ताई आम्हाला ती त्याची पडत नाही होती तेव्हा लॉकडाऊन पासून ती एकदा आली होती मध्ये जेव्हा ते लॉकडाऊन संपलं आणि चालू झालं पण तेव्हा ते लगेच गेली होती ना. मध्ये लगेच गेली होती. हा तू पण बोल नाही तर बोलते तू काय बोलतच नाही. मी हा आज खुश झाले ताई. हात बडबड नाही तर बोलू ह्यालाच एक्साइटमेंट झाली का जास्त जास्त जास्त. हा आता बरं झालं ताई तू आली. आता ताईकडून जरा रेसिपी टेस्ट करून घ्याव्या. तुला काय सांगायचं. कारण आपले सबस्क्रायबरला मी त्यांच्या कमेंट्स वाटले खूप छान वाटतात. म्हणजे एकदम पर्सनली आपल्याला असं घरातले माणसं आपणच नाही, समजतात. आम्हीच नाही आठवण काढत आपले माणसं पण आठवण तेच करतात तेच ना तर मी ताईची. म्हणतोय की ते पण आपल्याला घरातले समजतात. पण ताईला पण वाटत होतं ना यायला पण ती येणार कशी. हा. आज अचानक कशी काय आली. हा हा क्वेश्चन आता राहिला. आम्हाला माहिती आहे पण आपल्या माणसाला माहिती नाही ना. माईक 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 काही गरज नाही. माहित. हॅलो. हा हा. आज तू अचानक का आलीस बोल. आम्हाला माहिती आहे का आलीस पण आपल्या माणसाला पण समजायला पाहिजे ना तू आज आईकडे मम्मीकडे का आली. आणि लॉकडाऊन होतं ना. हा. आणि कसं आपण तिकडे घरातच होतो ना एका ह्याच्यातच. हम्म. मग आम्ही काय असा विचार केला थोडं गावी जाऊन येतो. मग आम्ही एक हफ्ता गावी राहून आलो आणि तिकडे सगळं फिरलो जरा म्हणजे गणपतीपुळ्याला म्हणजे जाऊन तुम्ही आलो. गाडी घेऊन गेला होतात ना. हा. मग ते प्रसादाच्या निमित्ताने आली इकडे. अरे वा म्हणजे बघ देवाने पाठवलं ताईला. एकदम मस्त वाटलं. आता हा मी ब्लॉग एंड करू त्याच्या अगोदर तुला काय सांगायचं अजून. तू एंड करतोय. हा काय अजून आहे. नाही मम्मीला मी अजून एक काहीतरी आणलंय स्पेशल. अरे वा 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 काय आणलं दाखव मला. मम्मीसाठी आणलं आणि मी कुठे गेलो बाबा. मला हे तुला हे दिलाय ना टी शर्ट. काय आणलं बघ्या. दिलंय खाली. दिल पाहिजे का दिल. काय आणलं बघ्या ताईनी आमच्या कपड्याच्या पाठी. हा रे माझी नजरच नाही गेली त्याच्यावरती. काय आहे हे काय आहे हे काय आणलं. काय हे टोपी घालून आणले ते. टोपी खोल कोण आहे. है ना ते ह्याच्या सगळं मला काहीतरी वेगळंच वाटलं ते. असं असं जर काय ठेवलं ना तर काहीतरी वेगळं वाटतं बघा ना. हा असं नाही चेहऱ्यावरतीच राहते हे. आणि हे काय आहे. अरे फणस हा. चीक लागले का त्याला. लागलंय. जास्त तू हात नको लावू. अच्छा म्हणून मम्मी तुझ्या आवडीचा फणस. त्याच्यासाठी तर ती खास आली माहितीये का. हा तू ह्याच्यासाठी आली तू. असं काय तिने तिथे कुठे पण वाटला असता. आणि हा फणस म्हणजे कसा पिकलेला नाही भाजी. हा भाजी म्हणजे आपले बिया असतात त्याच्यात मस्त लागतात ती. असं कोवळा फणस असतो ना जरा हा. थोडे थोडे बिया झालेले असतात तो फणस आणि मला खूप आवडतो. मम्मीच्या आवडत्या रेसिपीज मध्ये एक फणस पण येतो. फणसाची भाजी. हा ताई तुझे कपडे पण मस्त आहेत एकदम मस्त वाटतंय. एकदम छान वाटतात. हा चला आता आपण ब्लॉग संपवूया. सर्वात आधी तर माझं सांगतो माझी एक्साइटमेंट बघून तुम्हाला समजलंच असेल की मला ताई आल्यावर किती चांगलं वाटलं. किती म्हणजे किती चांगलं वाटलं. तुला कसं वाटलं मम्मी. मला तर काय विचारूच नको. तर सर्वांना माहिती आहे प्रत्येक आईला माहिती असतं की तिची मुलगी आल्यावर त्यानं काय होतं हम्म. कसं वाटतं ते. आता हाच क्वेश्चन मी तुम्हाला सुद्धा विचारतोय की ताई आली हा व्हिडिओ बघितला ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी ट्राय करेल तुमच्या सर्व कमेंटला रिप्लाय द्यायला आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक द्या. का ताई परत यायला ताई पाहिजे. परत हवी असेल. ताईचे दर्शन जरा आम्हालाच कमी होतात. तर तुला कसं वाटलं. चांगलं वाटतं. आणि चांगलं वाटणारच ना घरी आलेली तर.
हा आता ताई बिंदास झोपणार इकडे. चला तुम्हाला पण थँक्यू, कारण तुम्ही व्हिडिओ बघितला आणि असेच ताईला बोलवत राहा. बस काय ना अजून. तुम्ही जास्त आठवण काढता म्हणून ताईला पण वाटतं इकडे यायला. हा ताईला म्हणजे घराची पण ओढ असते आणि ते कमेंट पण वाचते ना, ते बोलवलंय मग ती येते. आता व्हिडिओ काय असं मी संपवूच नाही शकत. बाय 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 कर. बघा बाय बाय पण बाय बाय बाय.